नमस्कार. आज मी तुम्हाला दुधाच्या आईची गोष्ट सांगणार आहे. यशोदा माता श्रीकृष्णाची दुधाची आई होती हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. मुळात बाळाला आई नसेलच तर बाळाचं पोषण कसं करायचं या समस्येतून दुधाच्या आईची संकल्पना निर्माण झाली आणि जगाच्या कानाकोपऱ्यात सगळ्या देशांमध्ये ही दुधाच्या आईची प्रथा अस्तित्वात आहे. पण गोठ्यामधल्या गाई म्हशींच्या वासरांना दूध प्यायला सोडल्यानंतर ते वासरू आपली आई सोडून सहसा दुसऱ्या कुठल्या आईचं दूध पित नाही. आपली आई शोधून बरोबर त्या आईचंच दूध पितं. मग यात तुम्ही मला असं विचाराल की ह्याच्यात नवल ते काय आहे? हे तर स्वाभाविकच आहे. हे तर स्वाभाविकच आहे आणि निसर्ग नियमाला धरूनही आहे. पण आपण असा विचार करून बघूयात की निसर्गाने हा नियम मुळात केलाच का असेल? कारण असं आहे की त्या सस्तन प्राण्याच्या बाळाच्या बुद्धीची आणि शरीराची वाढ योग्य प्रकारे होण्याच्या दृष्टीने त्या प्राण्याचं दूध हे वेगळ्या प्रकारचं असतं. आणि इतकंच नव्हे तर प्रत्येक बाळासाठी जे दूध आई निर्माण करते ते त्या बाळाच्या वाढीच्या दृष्टीने अत्यंत योग्य असं दूध असतं. म्हणजेच प्रत्येक आई प्रत्येक बाळासाठी वेगळं दूध तयार करत असते, अगदी स्पेशल मेड टू ऑर्डर. आणि म्हणूनच गाईचं वासरू कधी म्हशीचं दूध प्यायला जात नाही. आणि इतकंच नव्हे तर गाईचं वासरू दुसऱ्या कुठल्या गाईचंही दूध प्यायला जात नाही. आता आईचं दूध बाळासाठी सर्वोत्तम असतं हेही मनुष्य प्राण्याला अनंत काळापासून माहिती आहे. पण मग पूर्वीच्या वेळी बाळंतपणात अनेक बायकांचा जीव जायचा. मग अशा वेळी त्या बाळाला दूध पाजवायला दुधाची आई म्हणजेच कोणी मावशी, आत्या, मामी, काकू, अगदी आजी सुद्धा कित्येकदा त्या बाळाची दुधाची आई व्हायची आणि बाळाला दूध पाजवायची. कित्येक बायकांची मुलं पण दगावलेली असायची. मग त्याही बायका दुधाची आई म्हणून काम करायच्या, कारण त्यांना पान्हा फुटलेला असायच्या. कित्येक श्रीमंत बायकांना त्यांच्या मुलांना दूध पाजवायचं नसायचं. मग त्यांच्या बाळांसाठी सुद्धा दुधाच्या आया शोधल्या जायच्या. अनाथ आश्रमांमधल्या बाळांसाठीही दुधाच्या आया शोधून दूध दिलं जायचं. तर दुधाच्या आईची प्रथा केवळ भारतातच नव्हे तर अगदी जगभरात प्रचलित होती. पण मग या दुधाच्या आया कित्येकदा गरीब घरातल्या, अशक्त, आजारी, कधी कधी कुमारी माता, चारित्र्यहीन आणि मग केवळ पैशासाठी काम करणाऱ्या अशा आया असायच्या. त्यामुळे समाजात असा गैरसमज पसरायला लागला की ही मुलं कदाचित कुपोषित राहतात, पुढे जाऊन ते आजारी पडायला लागतात किंवा रोगराई पसरते आणि अगदी मोठी झाल्यावर ती चारित्र्यहीनही होतात. मग मनुष्य प्राण्याने विचार करून इतर प्राण्यांचं दूध आपल्या बाळांना द्यायला सुरुवात केली. त्यासाठी अनेक प्राण्यांचं दूध वापरलं गेलंय आणि वापरलं जातं. पण मुख्यत्वे करून गाढविणीचं आणि बकरीचं दूध भारतात आणि इतर पाश्चात्य देशांमध्ये सुद्धा वापरलं जातं. खेड्यापाड्यांमध्ये तर एखादं मूल जर सारखं आजारी पडत असेल तर मुद्दामून गाढविणीचं दूध आणून त्या बाळाला पाजवायची पद्धत आहे. पाश्चात्य देशात तर पूर्वी बकरीच्या पोटाला बाळं बांधून ठेवायचे, म्हणजे बाळाला भूक लागली की अगदी लगेच धारोष्ण दूध ते बाळ पिऊ शकायचं. किंवा मग गाढविणीचं दूध देण्यासाठी बाळाला घेऊन गाढविणीच्या स्तनाला लावायचे. ही पद्धत होती. आपल्याला ऐकून अगदी आश्चर्य वाटेल. पण मग बकरीचंच आणि गाढविणीचं दूधच का? कारण मनुष्य प्राण्याचं दूध आणि बकरीचं किंवा गाढविणीचं दूध यांच्यामध्ये काहीतरी साम्य आहे याची उमज पूर्वीच्या लोकांना होती. आणि मग आईचं दूध नसेलच तर मग त्याच्यानंतरचं सर्वोत्तम दूध कुठलं? बकरीचं किंवा गाढविणीचं. म्हणून त्या प्राण्यांचं दूध मनुष्य प्राण्यांच्या बाळांना पाजवलं जायचं. काही अनाथ आश्रमात तर प्रत्येक बाळासाठी दुधाची आई म्हणजे बकरी ही ठरवली गेलेली असायची आणि ही दुधाची आई बरोबर आपल्या बाळाला शोधून मग आपल्या बाळाला जाऊन दूध द्यायची.
आहे की नाही गंमत? पण मग मनुष्य प्राणी जरा जास्तच हुशार असल्यामुळे त्यांनी मग बाटलीची सोय केली, म्हणजे हे दूध बाळाला बाटलीने देता येईल. आणि मग त्याही पुढे जाऊन या प्राण्यांच्या दुधाची त्यांनी पावडर केली आणि मुख्यत्वे करून गाईच्या दुधाची पावडर करून त्याचं दूध द्यायला आणि विशेष करून बाटलीने द्यायला सुरुवात केली. आणि मग हे पावडरचं दूध आणि मानव जातीचं दूध साधारण सारखं होईल यासाठी या पावडरच्या दुधामध्ये फेरफार करून मनुष्य प्राण्याच्या दुधासारखं ते बनेल याचीही सोय केली. पण एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे की बाळाला स्वतःच्या आईचं दूध नसेल तरच दुधाची आई, पावडरचं दूध या सगळ्या संकल्पना निर्माण झालेल्या आहेत. प्रत्येक आईवडील आपल्या बाळाला आयुष्यभर सर्वोत्तम गोष्टी देण्यासाठी धडपडत असतात. मग या प्रयत्नांची सुरुवात बाळाचा जन्म झाल्यापासून व्हायला हवी की नाही? मग यासाठी काय करायला हवं? प्रत्येक आईनी पहिले 6 महिने केवळ आणि केवळ स्वतःचंच दूध बाळाला द्यायचं आहे. बाळ जन्मल्याबरोबर तासाभराच्या आत दूध द्यायला सुरू करायचं आहे. 6 महिन्यानंतर बाळाला पूरक आहार जरी चालू केला तरीही पहिली 2 वर्ष बाळाला अंगावरचं दूध चालू ठेवणं आवश्यक आहे. ते नैसर्गिक आहे, बाळाच्या दृष्टीने सर्वोत्तम आहे. ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केला जातो. इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स या संस्थेचं स्तनपान सप्ताहासाठीचे या वर्षीचे घोषवाक्य आहे, इन्व्हेस्ट इन ब्रेस्ट फीडिंग, इन्व्हेस्ट इन द फ्युचर. आपल्या बाळाला स्तनपान देणे हीच आपल्या बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठीची सर्वोत्तम गुंतवणूक आहे. जागतिक स्तनपान सप्ताहाचे निमित्त साधून आज मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली ते मला अवश्य कळवा. आरोग्यधन चॅनलच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांनाही ही माहिती फॉरवर्ड करा. बरं मग मंडळी, धन्यवाद.